आजीला सांग, आजीला, छोट्या आजीला सांग. अरे पलीकडनं उघड ना. पण उघड आहे बघ, इथून उघड आहे, इकडे वाव भारी. गेम आहे. अरे चिकटपट्टी आहे बघ त्याला लावलेली. अजून आहे का? हा ते बघ. अगं हिचं वाव काय रे? कलरिंगचं आहे तर. वाव, वियाला आवडतं तर. तिला थँक्यू बोल ना अगोदर. आजीला पप्पी दे, दे पप्पी आजीला. याच्यावर चित्र काढ. आजीने मला गिफ्ट दिले. आजीने मला गिफ्ट दिलंय. म्हातारी आजी, म्हातारी आजी, माय फेवरेट. माय फेवरेट. लेट्स सी व्हॉट्स इन इट. आता बघूया उघडून आपण काय आहे आतमध्ये. चला स्टार्ट. लांब घे, लांब घे. ते स्टिकर लावलाय. अरे सगळ्या चिकटपट्ट्या काढायच्या अगोदर मग निघणार. एवढं चिकट येते. बघूया आपण. काय ते? वाव इथे लिहिलंय फ्लावरच्या. माझ्यासाठी गिफ्ट आणलंय त्याच्यानं. किती छान. ते नाव पण नाही लिहिलंय. नाही दिले. पण तुला सांगितलं ना मी आजीने दिलं म्हणून. कोणी दिलंय ते नाव. हे उघड का आता. स्टिकर? उघड. स्टिकर आहे. स्टिकर आहे. हा. इथं बघ स्टिकर आहे सगळं. सगळीकडे स्टिकर आहे. असं कसं लावलंय आजीने? ही मामाची चिकटपट्टी लावली वाटतं, हा. म्हणून एवढी मामाने चिकट आहे. दिलंय वाटतं. आजीला. मामा बाबा. मामा बाबा. माझे आजोबा. हा मा. आपल्या आजोबांनी पण दिलं हे गेम पकडून. असं उघडू. हे नीट बस. किती वेळा बोलले मी तुला? Then तू येऊन तशीच बसते. हो बाई, प्लास्टिकच ना. Wow! It's a race. हे पण टिकलीचं आहे तुझं मुलबिया. हे बघ याला टिकलीचं आहे. बघ बघ ना. कसं टिकलीच आहे. हे बघ किती हे बघ कसं होतं टिकली. वाईट होतं. आणि हे बघ. हा, बघू बघू बघू. उभी राहा, उभी वा, राहा. वा, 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 वा. असं लाव, असं. इकडून लाव. हा, असं. अरे वा. अरे वा, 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 वा. घालून बघ ना. आणि दुसरा बघ अजून, दुसरा बघ अजून. अजून बघ कोणता आहे. चुडीदार आहे का? हा. बरोबर. वाव हा बघ, हा पण बघ किती छान आहे. वा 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 वा. हा जास्तीच मोठा आहे. कलरफुल आहे बघ पिया. त्याला फुल. काय गं, बरोबर आहे. मामीला कसं कळलं साईज? आता दुसरा ड्रेस घालून मला हेअर बँड घालायचा आहे आता. वाव खरंच छान आहे ग. वाव, पण दिलं का? हे सलमोशीने दिलं. कलर करायला मिळालेला आहे. येस येस येस. चला डोरेमॉन, ये. से थँक्यू टू सानू मावशी आणि मामी
जोरात बोल की जीव गेलं की. थँक्यू. हॅपी बर्थडे बेबी. ए छोटी आजी, हे छोटी आजी हेल्प कर तिला. येते असं तू नको व्हिडिओ काढू नका व्हिडिओ. हळूहळू पडती हळूची. खाली ठेव, खाली ठेव. ए काय एवढं दे. ते बघ ते लावायचं आधी. आजी हेल्प करणार तुला. गो. आधी माझा स्टँड. बोल. चालू असणार. कट केला कट झाला का तुझ्याकडनं. फोटो पाठव तुला तुझ्या. बाहेर आहे विया, बघू कशी दिसते. प्लास्टिक आहे वाटतं. हे बघ लाची. त्या बाजूने पण आहे. त्या साईडला पण आहे, त्या साईडला. थांब थांब थांब. हळूहळू. अरे रिमोटची गाडी आहे. पडायची गाडी येते. पण भेटलेली खाली ठेव गाडी. बॅटरी मध्ये जाऊन सेल ट्राय कर. नाही आहे. सेल नाही पिल्लू त्याला.
अरे मला दिसत नाही. घाण. अरे अरे सगळे खाली बस जा, मला व्हिडिओ काढायला येईल म्हणजे व्यवस्थित. खाली जाऊया. Cute animals. I like them. हे बघ. मग मला एक गोड गोड पप्पी दे ना अगोदर. कोणी मागवलं हे? जेनीच्या मम्मीनी. येस, क्वाक क्वाक. सगळे घाल. पाची बोटात 5. या खरंच डॉग आहे पप्पाच्या हातातून. पांडा कसा बोलतो पण? पांडा कसा बोलतो विया माहिती का तुला? व्ह्यू 5 फिंगर्स मध्ये 5 घाल. मिल्क पिऊन. मला मिल्क पाहिजे काऊ. हक करा. हॅलो म्हणा. हॅलो. आज लग्न आहे माझं. ये बर्थडे ग बाई, लग्न नाही. बर्थडे. बर्थडे आज आपण कपडे काय म्हणतो? घातले. आय विल गिफ्ट यू. काय म्हणतात ग? आय विल गिव्ह यू गिफ्ट. आई विल गिव गिफ्ट यू. ओके थैंक यू. अभी हम शाम को मिलते हैं. बाय बाय. बाय. अरे मी उंदीर मामा आहे. मी गणपतीचा वाहन आहे. मला पण मोदक आवडतात, हो की नाही? ससा. मी ससा आहे. मला गवत फार आवडते. कापसासारखा मी आहे. कापसासारखा मऊ मऊ आहे. मी कासवाबरोबर शर्यत लावतो. ये बस. आता आजी. माझं नाव टेडी. मला काय लहान मुलं खूप आवडतात. मी स्पॉन्जी असतो. बाय. मी आहे हम्मा. मी सगळ्यांना दूध देते. जास्ती हलवते. थँक्यू. बाय बाय. मी आहे बुबू. जरा जोरात. मी आहे बुबू. मला बिस्किट खूप आवडतात. टाटा. आय एम द फेवरेट पेट ॲनिमल. बाय बाय. आता विया. मी हा पॅन्डा. मला गवत आवडतं. पॅन्डा मी आईस मध्ये राहतो. मी आईस मध्ये राहतो. येस, बाय बाय. बाय बाय. तिकट. I am a dog. I live on water. I live in a water. Bye-bye. I am an elephant. I have the smallest brain in the world. Bye bye. अरे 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 हळू. काय खरं नाही मिया. Happy birthday वगैरे सांगितली. हे बघ. थँक यू साली दीदी. सायली मावशी. साली मावशी. हॅपी बर्थडे. थँक यू साली. उघडून बघ पॅकेट काय आहे. हा बघते. ते सेल तिकडे चालले त्या गाडीचे ते पाय आपो. हळू हळू काढ, हळू काढ, हळू काढ. हळू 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 हळू. काहीतरी हाय. ही त्याची काठी आहे. गोल गोल फिरणारे. वाव. बापरे. काय दिले? या काय? अजून काय एक. बापरे. त्याच्यात काय नाही. आय सॉरी. चप्पल ठेवली. चप्पल. चप्पलच्या हे बघ इथे काय? काय झालं? काय असं करायचंय. अरे बापरे. वाव. कसे करायचे ते असं काढतं ते. दाखव. ते गोल आण ना विया. गोल गोल. काय? येऊ आता गोल गोल फिरणार
थँक्यू. इकडे बघ माझ्याकडे. Thank you, आजी. हे बघ इकडे बघ. शेरूची आजी. हा शेरूची आजी लवकर बोल. थँक्यू शेरूची आजी. थँक्यू शेरीची आजी. बाय बाय. व्हॉट्सअपला टाकायला. मग हा लाईट लावून कर. तो लाईट लावलेला नाही. म्हणून दिलं त्यानं तो लाईट लाव. हे कसं लावलंय त्याला? हा, बघ. सेलोटेप संपली ना डॅडाने संपवून टाकली हा? म्हणून ही वाली लावली. काय? मला माहिती नाही काय. हो. अरे, उघड. बघ बघ तू काय. आय लव्ह यू बेबी. आवडलं? हळू उघडा हे वालं. आधू तिला हेल्प करते, खाली पडलं तर फुटेल. हे अनु मावशीने पाठवलंय. हो सायलीच्या मम्मीने सायलीने पाठवलं. सायली मावशीने. खालीच मग आणि हा एक लास्ट उघड हे. ते पण उघड मग उघडूया आपण. मग सगळं उघडून बघ. क्रीम पण आणि ते पण. काय माहिती. हो. स्विमिंग गॉगल आहे मला वाटतं. वाव. आहे स्विमिंग पूल पण चालू नाही, बंद आहे. वाव. चलो यू लाईक इट. यू लाईक इट. माझ्याकडे बघ. हो, हो. माझ्याकडे बघ. नीट वी यू. पकड, नीट बाय पकड. से बाय.